Friends, I am your chemistry teacher Ganesh Kaskar from Science Academy Down. Friends, in today's ninth lecture on chemical kinetics, we are going to solve a numerical based on the integrated rate law equation for the gaseous reaction, then zero order reaction, integrated rate law equation for the zero order reaction, then most important topic, half-life period for the zero order reaction, some examples of zero order reaction, and the finally graphical representation for zero order reaction. So friends, let's start with numerical. पहा, आपण एकच न्यूमेरिकल पाहणार आहोत. ओके, याच्यामध्ये काय म्हणले पहा. Following data we are obtained during the first order decomposition of SO2Cl2. मित्रांनो, थायोनिल SO2Cl2 म्हणजे थायोनिल क्लोराइडचं डिकम्पोजिशन दिलेलं आहे आपल्याला कॉन्स्टंट व्हॉल्यूम मध्ये. SO2Cl2 gas, it gives SO2 gas plus Cl2 gas. Time in second आणि टोटल प्रेशर बार मध्ये दिलेला आहे 0-100. टोटल प्रेशर इनिशियली म्हणजे 0 टाइमला 0.5 आहे आणि 100 सेकंडला तो 0.6 बार एवढा आहे. तर कॅल्क्युलेट द रेट कॉन्स्टंट टू फाइंड. हे गिवन होतं. टू फाइंड आपलं काय फाइंड आउट करायचं आहे, रेट कॉन्स्टंट. मित्रांनो, अतिशय इझी आहे. ओके, आपण सुरुवात करतोय. आता आपल्याला जर के फाइंड आउट करायचं असेल तर आपल्याला माहिती आहे सोल्युशन मध्ये द इंटिग्रेटेड रेट लॉ इक्वेशन, इंटिग्रेटेड रेट लॉ इक्वेशन फॉर गॅस फेज रिएक्शन is K is equal to 2.303 upon T log to base 10 pi upon 2 pi minus P. मित्रांनो, यामधील टर्म्स एकदा समजून घ्यायचे आपल्याला. Pi म्हणजे इनिशियल प्रेशर, P म्हणजेच टोटल प्रेशर, T तुम्हाला टाइम माहिती आहे, K म्हणजेच रेट कॉन्स्टंट. आता आपण व्हॅल्यू पुटअप करतोय. 2.303 टाइम किती सेकंड दिले आपल्याला, 100 सेकंड. log to base 10 pi, what is initial pressure, it is 0.5 upon 2 into pi 0.5 minus total pressure किती 0.6. बरं, मी याला 100 ने डिवाइड करून टाकतो. 0.02303. ओके, log to base 10 0.5 upon 2 into 0.5 म्हणजे किती असेल 1 minus 0.6 is equal to 0.02303 log to base 10 0.5 upon 1 minus 0.6 म्हणजे 0.4. मित्रांनो, मग आता तुम्हाला माहिती आहे 0.5 अपॉन 0.4 म्हणजे आपण 5/4 करतो. पॉईंट दोघांकडचे काढून घेतले आपण, तर 5/4 म्हणजे 1.25. 0.02303 log to base 10 1.25. मग आपण 1.25 चा लॉग घेणार आहोत. पहा, 0.02303 इंटू लॉग ऑफ 1.25 म्हणजेच 12चा 5 मध्ये पाहणार 0969. 0969. तर मित्रांनो, आता या दोघांचं मल्टिप्लिकेशन आहे, तर आपण या दोघांचे लॉगॅरिथम पाहणार आणि फायनली त्यांची ऍडिशन केल्यानंतर जी व्हॅल्यू येणार आहे त्याचं काय पाहणार आहोत, अँटी लॉग. तर आपण इथे म्हणलं लॉग ऑफ 0.02303 अँड लॉग ऑफ 0.969. 0.0969. कॅरेक्टरिस्टिक बार 2. 23 चा 63 मध्ये 3623. 96 चा 9 मध्ये पाहायचा मित्रांनो आपल्याला बार 2. 96 चा 9 मध्ये लॉग, 96 चा 9 मध्ये 9863. या दोघांची ऍडिशन 3 + 3 6 8 14 कॅरियर 1 10 + 3 13 कॅरियर 1 बार 2 + बार 2 बार 4 + 1 बार 3.
आता आलेले व्हॅल्यूज आपण काय पाहत असतो, अँटीलॉग. 34चा 8 आणि 6 मध्ये आपण अँटीलॉग घेतोय. 34चा 8 आणि 6 मध्ये 34चा 8 मध्ये 2 2 2 8 आणि 6 मध्ये 3 म्हणजेच 2 2 3 1 2 2 3 1 बार 3. मित्रांनो मग आपण बार 3 आहे म्हणजेच याचा अर्थ पॉइंटच्या लेफ्ट साइडला इथे आपण 0 कन्सिडर करतो आणि इथे हा काय करत असतो 10⁻³ हा डायरेक्टली असं लिहित असतो आपण 10⁻³ म्हणजे 0 + 1 1 म्हणजेच आपली व्हॅल्यू किती आली. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ k? इट इज दी 2.231 × 10⁻³ पर सेकंड. हे आपलं फायनल आन्सर असणार आहे. तर मित्रांनो के ची व्हॅल्यू लक्षात आली. मी इथे मुद्दाम परत राईट साइडला वरती मांडतो. ती व्हॅल्यू आहे 2.231 × 10⁻³ पर सेकंड. तर अशा प्रकारे आपण एकच न्यूमेरिकल अभ्यासणार होतो. आता आपण पुढच्या कन्सेप्टकडे जातोय, झिरो ऑर्डर रिॲक्शन. मित्रांनो ज्या प्रकारे आपण फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन अभ्यासली त्याच्यासाठी आपण इंटिग्रेटेड रेट लॉ इक्वेशन पाहिलं. आपण त्यानंतर हाफ लाईफ पिरियड अभ्यासला. हेच कन्सेप्ट ग्राफिकल रिप्रेझेंटेशन पाहिलं. हेच कन्सेप्ट आपण पाहणार आहोत झिरो ऑर्डर रिॲक्शनच्या बाबतीत. व्हॉट इज द झिरो ऑर्डर रिॲक्शन? पहा, झिरो ऑर्डर रिॲक्शन. A reaction whose rate is independent of reactant concentration is called as zero order reaction. मित्रांनो आपण सिंपल डेफिनेशन पाहिलेली आहे. झिरो ऑर्डर रिॲक्शन, झिरो ऑर्डर म्हणजे याचाच अर्थ ज्या रिॲक्शनचा रेट हा रिॲक्टंटच्या कॉन्सन्ट्रेशन वरती डिपेंडंट नसतो. रिॲक्शन हुज रेट इज इंडिपेंडंट ऑफ रिॲक्टंट कॉन्सन्ट्रेशन इज कॉल्ड ॲज झिरो ऑर्डर रिॲक्शन. हे समजून देण्यासाठी आपण काय करूयात, एक एक्झाम्पलने सुरुवात करूयात. कन्सिडर रिॲक्शन ए गिव्स प्रोडक्ट. आपण एक सिंपल रिॲक्शन विचारात घेतली, ए गिव्स प्रोडक्ट. मग मित्रांनो तुम्हाला माहिती आहे देअरफॉर rate of this reaction is directly proportional to concentration of A, but as it is the zero order reaction, इथे काय असणार आहे, डोक्यावरती मी पॉवरला काय घेणार आहे 0. बर आता यानंतर therefore rate is equal to k a raised to 0. therefore rate is equal to k since a raised to 0 म्हणजेच a raised to 0 किती असणार मित्रांनो 1. तर रेट इज इक्वल टू के आलेला आहे. मग तुमच्या लक्षात आलं असेल हे जे रेट लॉच इक्वेशन मांडलं, या रेट लॉच इक्वेशन मध्ये ते कॉन्सन्ट्रेशन टर्म राहिली का नाही. मग अशा रिॲक्शनला आपण म्हणत असतो झिरो ऑर्डर रिॲक्शन. रिॲक्शन हुज रेट, ज्या रिॲक्शनचा रेट इंडिपेंडंट ऑफ, जो डिपेंडंट आहे का कॉन्सन्ट्रेशन वरती नाही. रेट लॉच्या इक्वेशन मध्ये इथे आपलं कॉन्सन्ट्रेशन टर्म दिसते का नाही. याला आपण म्हणत असतो झिरो ऑर्डर रिॲक्शन. रिॲक्शन हुज रेट is independent of reactant concentration is called as the zero order reaction. मित्रांनो आता आपण मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिकने सुरुवात करतोय ते म्हणजेच इंटिग्रेटेड रेट लॉ इक्वेशन फॉर झिरो ऑर्डर रिॲक्शन. इंटिग्रेटेड रेट लॉ इक्वेशन फॉर झिरो ऑर्डर रिॲक्शन. एक्झॅक्टली सिमिलर असणार मित्रांनो जे आपण फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन साठी इक्वेशन मिळवलं होतं त्या प्रकारे. कन्सिडर ए सिंपल रिॲक्शन ए गिव्स प्रोडक्ट. therefore rate is directly proportional to concentration of A raised to 0 or power 0 असेल because it is a zero order reaction. Therefore rate is equal to K concentration of A raised to 0. But what is the rate? Rate means the change in concentration per unit time, and therefore minus आपल्याला माहिती आहे रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज होत जात असतं म्हणून मायनस dA अपॉन dt. हे काय मांडलं आपण रेट इज इक्वल टू K
आता मित्रांनो ए रेस टू 0 किती असणार आहे 1. मग मी ते म्हणतोय सिन्स कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए रेस टू 0 इज इक्वल टू 1. मग आपल्याला हे इक्वेशन मिळालं. देअरफॉर आता आपण याला रिअरेंज करतोय. देअरफॉर डी ए हा मायनस ही कशी केली मायनस के इंटू डी टी. मित्रांनो हे जे इक्वेशन मिळालेलं आहे ते आपण आता प्रॉपर लिमिट्स मध्ये काय करणार आहोत इंटिग्रेटिंग इक्वेशन नंबर 1 in proper limits आता लिमिट्स कशा वापरणार आहोत आपण. ए नॉट हे असणार आहे इनिशियल कॉन्सन्ट्रेशन टू ए टी हे काय असणार आहे आपलं कॉन्सन्ट्रेशन ऍट टाइम टी. आता पहा इंटिग्रेटिंग इक्वेशन नंबर 1 इन प्रॉपर लिमिट्स ए नॉट इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ए टी कॉन्सन्ट्रेशन ऍट टाइम टी. इनिशियल कॉन्सन्ट्रेशन जस्ट टाइम किती असणार आहे 0 अँड ऍट द टाइम टी टी इज इक्वल टू टी. तर मित्रांनो या लिमिट्स मध्ये आपण त्याला इंटिग्रेट करतोय. हे पहा इनिशियल लिमिट ए नॉट टू फायनल लिमिट ए टी डी ए इज इक्वल टू आता तुम्हाला माहिती आहे के हा कॉन्स्टंट आहे मग मायनस के इंटिग्रेशन ऑफ डी टी आपण याला इंटिग्रेट करतोय. टी टाइम साठी काय टी इज इक्वल टू 0 टू टी इज इक्वल टू टी डी टी. मित्रांनो आता मला सांगा जे आपण मॅथ्स मध्ये अभ्यासतो व्हॉट इज इंटिग्रेशन ऑफ डी एक्स इट इज द एक्स. मग इंटिग्रेशन ऑफ डी टी काय असेल टी आणि इंटिग्रेशन ऑफ डी ए काय असणार आहे ए कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए हे त्याचे इंटिग्रेशनचे व्हॅल्यूज असतील. देअरफॉर पहा इंटिग्रेशन ऑफ डी ए काय असणार आहे आपला ए अप्पर लिमिट असेल ए टी आणि लोअर लिमिट असणार आहे ए नॉट इज इक्वल टू मायनस के. इंटिग्रेशन ऑफ डी टी काय असेल आपलं टी अप्पर लिमिट काय असेल टी लोअर लिमिट काय असणार आहे नॉट और 0. आता आपल्याला माहित आहे अप्पर लिमिट मधून लोअर लिमिट मायनस करत असतो आपण सबट्रॅक्ट करत असतो म्हणून मी ते काय म्हणणार आहे ए ची व्हॅल्यू आता अप्पर लिमिट काय ए टी मायनस लोअर लिमिट ए नॉट म्हणजे आपण ए ची व्हॅल्यू ही मांडत असतो अप्पर आणि लोअर लिमिट इज इक्वल टू मायनस के अप्पर लिमिट टी आता टी ची व्हॅल्यू टी आणि मायनस टी ची व्हॅल्यू 0 म्हणजे 0. ओके देअरफॉर आता मित्रांनो तुम्हाला जर साइन चेंज करायचं असेल तर हरकत नाही. चेंजिंग द साइन बाय चेंजिंग साइन जर आपण साइन चेंज केले तर आपल्याला काय मिळणार आहे पाहता इथे मायनस होईल हा प्लस होईल. ए नॉट मायनस ए टी इज इक्वल टू के टी. साइन चेंज केले देअरफॉर मग आपल्याला काय मिळालं के इज इक्वल हा याला डिवाइडला गेला ए नॉट मायनस ए टी अपॉन टी. मित्रांनो दिस इज द इंटिग्रेटेड रेट लॉ इक्वेशन फॉर द झिरो ऑर्डर रिएक्शन. दिस इज इंटिग्रेटेड रेट लॉ इक्वेशन फॉर झिरो ऑर्डर रिएक्शन. झिरो ऑर्डरच्या रिएक्शन साठीचं हे इंटिग्रेटेड रेट लॉ इक्वेशन आहे ते लक्षात ठेवायचं आपल्याला. के इज इक्वल टू ए नॉट मायनस ए टी अपॉन टी. किती इझी कन्सेप्ट होता मित्रांनो. मी एकदा परत रिपीट करतो अगदीच 1 मिनिटामध्ये फक्त. इंटिग्रेटेड रेट लॉने आपण सुरुवात केली. कन्सिडर अ सिंपल रिएक्शन ए गिव्स प्रोडक्ट. रेट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए बट इट इज द झिरो ऑर्डर रिएक्शन देअरफॉर इथे पॉवर काय असणार आहे 0. रेट इज इक्वल टू के प्रोपोर्शनल साइन काढलं के ए रेस टू 0. व्हॉट इज द रेट चेंज इन कॉन्सन्ट्रेशन पर युनिट टाइम. आपल्याला माहिती आहे रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज होत जात असं म्हणून आपण म्हणलं मायनस डी ए बाय डी टी इज इक्वल टू के. बट ए रेस टू पॉवर और ए पॉवर जर 0 असेल तर काय असणार आहे इज इक्वल टू 1. देअरफॉर मायनस डी ए बाय डी टी इज इक्वल टू ओनली के. रिअरेंजिंग दिस इक्वेशन मायनस साइन इकडे दिलं डी टी इकडे गेला डी इज इक्वल टू मायनस के डी टी. नंबर 1 integrating this equation between proper limit a naught for the initial concentration to at for the final concentration and the time limits काय असणार आहेत आपले initial time 0 and final time t. therefore we can write आपण हे इक्वेशन मांडलं आपल्याला माहिती इंटिग्रेशन ऑफ dx काय असतं x म्हणजे इंटिग्रेशन ऑफ dA काय असणार आहे a अप्पर लिमिट लोअर लिमिट मायनस के इंटिग्रेशन ऑफ dt t अप्पर लिमिट t लोअर लिमिट 0. मग पहा आपल्याला माहिती अप्पर लिमिट मधून लोअर लिमिट आपण सबट्रॅक्ट करत असतो. देअरफॉर at मायनस a नॉट इज इक्वल टू मायनस के टी बाय चेंजिंग द साइन. साइन जर चेंज केले म्हणजे मायनस जर केले आपण
याला मायनस मल्टिप्लाय करू असं म्हणलं, हा मायनस मायनस प्लस होईल, ए नॉट मायनस 80 हा काय होईल प्लस 80. देअरफॉर के इज इक्वल टू ए नॉट मायनस 80 अपॉन टी. दिस इज द इंटिग्रेटेड रेट लॉ इक्वेशन फॉर द झिरो ऑर्डर रिएक्शन. मित्रांनो, आता आपण पाहत आहोत हाफ लाईफ पिरियड फॉर द झिरो ऑर्डर रिएक्शन. Half life period for the zero order reaction. Far easy. Half life period कोणासाठी झिरो ऑर्डर रिएक्शन साठी. The integrated rate law equation, the integrated rate law equation for zero order reaction is, मित्रांनो आपल्या आता इंटिग्रेटेड रेट लॉ इक्वेशन काय मिळालं होतं झिरो ऑर्डर साठी, ते होतं आपलं के इज इक्वल टू ए नॉट मायनस 80 अपॉन टी. ओके, आता पहा हाफ लाईफ पिरियडच्या बाबतीत बोलतोय आपण. व्हॉट इज हाफ लाईफ पिरियड? इट इज अ टाइम टेकन बाय द रिएक्टंट कॉन्सन्ट्रेशन टू फॉल हाफ ऑफ इट्स इनिशियल कॉन्सन्ट्रेशन. म्हणजे रिएक्टंटला त्याच्या इनिशियल कॉन्सन्ट्रेशनच्या हाफ पर्यंत फॉल होण्यासाठी जो टाइम लागतो तो म्हणजे कोण हाफ लाईफ पिरियड. मग आपण म्हणलं इफ टी इज इक्वल टू टी हाफ, म्हणजे हाफ लाईफ जर असेल तर आपल्याला माहित आहे ऍट द टाइम टी कॉन्सन्ट्रेशन काय असतं इनिशियलच्या बरोबर काय असतं ते हाफ. Therefore, it is equal to a naught upon 2. By putting these values in equation 1, by putting the values in equation 1, we can write k is equal to k is equal to a naught minus, what is the value of 80? 80's value काय a naught upon 2. A naught upon 2 upon, what is the value of t? It is the t half, half life, t half. ओके मित्रांनो, a naught minus a naught by 2 म्हणजेच किंवा मी याला सिम्प्लिफाय करून सांगतो, a ने मल्टिप्लाय करू 2 टाइम्स a naught minus a naught upon 2 upon t half. 2 a naught minus a naught म्हणजेच काय राहील आपला a naught upon 2. आता मी तो upon 2 जो आहे तो डायरेक्ट खाली घेतो, 2 टाइम्स t half, or we can write, और आपण असंही लिहू शकतो t half is equal, हा इकडे घेतला आणि हा आला a naught upon 2k. This is the expression for the half life period of the zero order reaction. मित्रांनो, हे झिरो ऑर्डर रिएक्शन साठीच हाफ लाईफ पिरियड साठीच इक्वेशन आहे. पहा, टी हाफ इज इक्वल टू ए नॉट अपॉन 2k. दिस इक्वेशन प्रूव्स दॅट, पहा आपण फर्स्ट ऑर्डर रिएक्शन मध्ये काय म्हणलं होतं, हाफ लाईफ पिरियड ऑफ द फर्स्ट ऑर्डर रिएक्शन इज इंडिपेंडंट. पहा, कारण आपलं इक्वेशन काय मिळालं फर्स्ट ऑर्डर साठीच, फर्स्ट ऑर्डर साठीच इक्वेशन आपलं होतं टी हाफचं, टी हाफ इज इक्वल टू 0.693 अपॉन के. मित्रांनो, या इक्वेशन मध्ये ए नॉट आलता का कुठे? नाही. आपण म्हणलं होतं half life period of the first order reaction is independent of the initial concentration, but for the half life period of zero order reaction इथे कोण आला a naught आलेला आहे. मग आपण असं म्हणणार the half life period of the zero order reaction is dependent on the initial concentration, or we can say that the half life period of the zero order reaction is directly proportional to the initial concentration of reactant. तर मित्रांनो, अतिशय इझी कन्सेप्ट होता. आपल्या हाफ लाईफ पिरियड साठी एक्सप्रेशन मिळवायचं होतं. आपण सुरुवात केली, इंटिग्रेटेड रेट लॉच इक्वेशन मांडलं आपण झिरो ऑर्डरचं, के इज इक्वल टू ए नॉट मायनस 80 अपॉन 2. बट आपण म्हणलं टी इज इक्वल टू टी हाफ, कारण आपण हाफ लाईफ कडे जातोय. टी इज इक्वल टू टी हाफ, देन ऍट दॅट टाइम 80, व्हॉट इज द कॉन्सन्ट्रेशन ए नॉट बाय 2, ते बरोबर हाफ असते इनिशियलच्या. या प्रकारे घेतलं आपण बाय पुटिंग दिस व्हॅल्यूज इन इक्वेशन 1. ओके, सॉल्व्ह केले मित्रांनो, तर आपल्याला काय मिळालं, के इज इक्वल टू ए नॉट अपॉन 2 टी हाफ, और T half is equal to A naught upon 2k. From this equation, we can say that the half life period of the zero order reaction is directly proportional to the initial concentration of reactant. Okay, friends. आता आपण जातोय ग्राफिकल रिप्रेझेंटेशन कडे. व्यवस्थित पाहून घेतलेले आपण हे. Graphical representation for zero order reaction.
मित्रांनो, आता ग्राफिकल रिप्रेझेंटेशन मध्ये आपल्याला एकच ग्राफ ड्रॉ करायचा आहे, तो म्हणजेच कोणता? कॉन्सन्ट्रेशन ॲट टाइम टी व्हर्सेस टी, हा वाला आपल्याला ग्राफ ड्रॉ करायचा आहे. बरं, मग त्यासाठी आपल्या सिम्प्लिफाईड फॉर्म कडे जाऊयात आपण. तो असा, आपल्याला माहिती आहे the integrated rate equation for the zero order reaction is k is equal to a naught minus at upon t. मग आता मला at पाहिजे, मग मी याला काय करतोय, therefore kt is equal to a naught minus at. therefore मला at च पाहिजे ना, at वर्ष, मग at ला मी या साईडला घेतलं, मायनस काय झालं प्लस at, हा इकडे जाईल मायनस kt प्लस a नॉट. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल. आता हे जे इक्वेशन आहे ते इक्वेशन कोणाला उभे करणार आहे लक्षात घ्या. हे जे इक्वेशन आहे पहा, याच्यामध्ये तुम्हाला y इज इक्वल टू mx प्लस सी लक्षात येतंय. y इज इक्वल टू mx प्लस सी हा जाणवतोय. मग मला सांगा, y म्हणजेच आपला y ऍक्सिस वरती कोण असणार आहे आता? कॉन्सन्ट्रेशन at वर्सेस कोण असणार आहे? टाइम t. आता हा टाइम एक्स ऍक्सिस वरती कोण आला? आपला टाइम आलेला आहे. दिस इट इंडिकेट्स दॅट दिस इज सिमिलर और इट ओबेज दी स्ट्रेट लाईन इक्वेशन. हे स्ट्रेट लाईन इक्वेशन ओबे करतंय. मग आपली जी स्ट्रेट लाईन असणार आहे ती कशा प्रकारे असणार आहे पहा. आता मी इथे मायनस के घेतलंय, स्ट्रेट लाईन आहे पण मायनस के म्हणजे हा काय असणार आहे? डिक्रीजिंग. अशा प्रकारे when we plot the graph of concentration at the time t versus the time, it is the straight line with the negative slope. What is the value of slope? The slope असणार आहे आपला, slope is equal to minus k. मित्रांनो, लक्षात आलं? ओके, आता आपण पुढचा ग्राफ ड्रॉ करणार आहोत. परत एकदा मी रिपीट करतो. आपण काय काढलेला आहे? कॉन्सन्ट्रेशन वर्सेस टाइम याचा ग्राफ ड्रॉ केलेला आहे. तो कसा? आपलं ओरिजिनल इक्वेशन घेतलं, मग आपल्याला 80 पाहिजे होता वर्सेस टी, मग आपण याला सिम्प्लिफाय फॉर्म मध्ये घेतलं. दिस इक्वेशन ओबेज द स्ट्रेट लाईन इक्वेशन सो दॅट व्हेन यू प्लॉटेड द कॉन्सन्ट्रेशन वर्सेस द टाइम वी गेट द स्ट्रेट लाईन विथ द निगेटिव्ह स्लोप. मित्रांनो, इंटरसेप्ट काय असणार आहे आपला? ए नॉट. म्हणजे इथे कोण असणार आहे? ए नॉट. हा कोण असणार आहे? ए नॉट असेल. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ स्लोप? स्लोप इज मायनस के. मगाशी बोलल्याप्रमाणे एंट्रन्स म्हणजे मगाशी म्हणजेच आपण याच्या प्रिव्हियस लेक्चर मध्ये अभ्यासल्याप्रमाणे एंट्रन्स एक्झाम मध्ये आपण आपल्याला याच्यावरती एमसीक्यू विचारला जाऊ शकतो. फॉर द झिरो ऑर्डर रिएक्शन व्हेन यू प्लॉट द ग्राफ ऑफ कॉन्सन्ट्रेशन वर्सेस द टाइम, तर स्लोप काय असतो याचा? मायनस के. आणि सेकंड ग्राफ पाहतोय आपण रेट वर्सेस टाइम. रेट वर्सेस कॉन्सन्ट्रेशन पाहतोय मित्रांनो. रेट वर्सेस कॉन्सन्ट्रेशन. आता रेट म्हणजेच कोण? मायनस डी ए बाय डी टी. कॉन्सन्ट्रेशन म्हणजेच कोण? ए टी. पाहता आपल्याला माहिती आहे फॉर झिरो ऑर्डर रिएक्शन आपण कसं मांडलं होतं? रेट डी ए बाय डी टी इज इक्वल टू के. कारण की ही झिरो ऑर्डरची रिएक्शन असल्यामुळे ए रेस टू झिरो काय असतो आपला? 1. म्हणजेच रेट इज इक्वल टू के. मित्रांनो, इथे कॉन्सन्ट्रेशन टर्म आलेली आहे का? नाही. म्हणजे याचाच अर्थ असा, व्हेन यू प्लॉट द ग्राफ ऑफ रेट मायनस डी ए बाय डी टी अपॉन कॉन्सन्ट्रेशन, इट इज अ स्ट्रेट लाईन विच इज पॅरलल टू द कॉन्सन्ट्रेशन ऍक्सिस. हे काय इंडिकेट करतंय? रेट इज इंडिपेंडंट ऑफ द कॉन्सन्ट्रेशन. मित्रांनो, रेट हा कॉन्सन्ट्रेशन वरती डिपेंडंट आलेला आहे का? नाही. कारण मी रिपीट करतो, समजून घ्या. आपल्याला माहित आहे, हे पहा मी परत एकदा पहिल्यापासून सांगतो. ए गिव्स द प्रोडक्ट. ओके, देअरफॉर रेट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए. पण ही झिरो ऑर्डरची, मग इथे मी काय घेतला? झिरो. देअरफॉर रेट म्हणजे डी ए बाय डी टी. प्रोपोर्शनल साइन काढलं तर मी काय टाकणार आहे? के. कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए रेस टू झिरो, पण ए रेस टू झिरो काय असतो आपला? 1. मला सांगा आता इथे रेट हा कॉन्सन्ट्रेशन वरती डिपेंडेंट आलाय का? नाही. म्हणजे याचाच अर्थ व्हेन वी प्लॉट द ग्राफ ऑफ रेट वर्सेस द कॉन्सन्ट्रेशन, इट इज अ स्ट्रेट लाईन विच इज पॅरलल टू दी कॉन्सन्ट्रेशन ऍक्सिस. इट इंडिकेट्स दॅट रेट इज इंडिपेंडंट ऑन दी कॉन्सन्ट्रेशन. रेट हे कॉन्सन्ट्रेशन वरती डिपेंडंट नसतं. आणि मित्रांनो, आपण शेवटचा पॉईंट पाहतोय तो म्हणजेच एक्झाम्पल्स ऑफ झिरो ऑर्डर रिएक्शन.
झिरो ऑर्डरचे रिएक्शन आपण एक्झाम्पल पाहतोय. फर्स्ट वन, डिकम्पोजिशन ऑफ द अमोनिया ऑन द प्लॅटिनम मेटल. डिकम्पोजिशन ऑफ अमोनिया ऑन प्लॅटिनम मेटल. मित्रांनो, आपण जर अमोनियाचं डिकम्पोजिशन केलं, हे पहा NH3 गॅस प्लॅटिनम मेटल वरती आपण त्याचं डिकम्पोजिशन करतो. इट गेट डिकम्पोज इनटू N2 गॅस प्लस H2 गॅस. तुम्हाला माहित आहे H2 गॅस बॅलन्सिंग जर करायचं असेल हा 2 टाइम्स हा 3 टाइम्स. मी अगोदर सगळे एक्झाम्पल सांगतो. सेकंड वन, डिकम्पोजिशन ऑफ द नायट्रस ऑक्साइड इन प्रेझेन्स ऑफ decomposition of nitrous oxide in presence of platinum catalyst. मित्रांनो, जर मी नायट्रस ऑक्साइडचं डिकम्पोजिशन मांडलं 2 टाइम्स N2 गॅस, इट गिव्स N2 गॅस प्लस O2 गॅस. हे एक सेकंड एक्झाम्पल. थर्ड वन, कॅटॅलिटिक डिकम्पोजिशन ऑफ फॉस्फीन. कॅटॅलिटिक डिकम्पोजिशन ऑफ फॉस्फीन ऑन टंगस्टन कॅटॅलिस्ट और टंगस्टन. तर मित्रांनो, आपण आता फॉस्फीनचं डिकम्पोजिशन करत आहोत ऑन हॉट. ओके, आता या सगळ्या केसेस मध्ये जर मी फॉस्फीनचं डिकम्पोजिशन केलं तर मला काय मिळणार आहे? फॉस्फरस प्लस हायड्रोजन बॅलन्सिंग साठी याला ट्वाइस आणि हा असणार आहे थ्राइस. या प्रकारे मित्रांनो, या केसेस मध्ये तुमच्या लक्षात येणं अपेक्षित आहे. आता पहा, तिन्ही एक्झाम्पल मध्ये एकच कन्सेप्ट आपण अप्लाय करतो, तो असा कन्सिडर करा. का बरं हे 3 एक्झाम्पल्स हे झिरो ऑर्डर रिएक्शनचे एक्झाम्पल्स असतील. मी एक रॉड घेतला, हा कोणता रॉड असेल? प्लॅटिनमचा असेल किंवा तो टंगस्टनचा हॉट रॉड असेल. टंगस्टनचा म्हणजे Wचा असेल. ओके, आता पहा, ज्यावेळेस याचं आपण एकच एक्झाम्पल घेऊन बोलूयात. अमोनियाचं जेव्हा डिकम्पोजिशन होतं, नायट्रोजन आणि हायड्रोजन गॅस तयार होत आहेत. The ammonia molecule which get deposited on that platinum catalyst or the platinum rod are very less as compared to the total concentration of the ammonia. मित्रांनो, जेव्हा अमोनियाचं आपण डिकम्पोजिशन करत असतो प्लॅटिनम रॉड वरती, त्यावेळेस या प्लॅटिनमच्या रॉड वरती जमा झालेला अमोनिया हा फार कमी असतो ऍज कम्पेअर्ड टू द अमोनिया इन द गॅसियस फेज. म्हणजेच एक कन्सिडर करू आपण, आपल्याकडे टोटल 1000 मॉलिक्युल्स आहेत अमोनियाचे. ओके, ज्यावेळेस आपण प्लॅटिनम रॉडच्या प्रेझेन्स मध्ये त्या अमोनियाला हीट करतो, त्यावेळेस अप्रॉक्सिमेटली आपण असं कन्सिडर करू 10 to 20 मॉलिक्युल फक्त सरफेस ऑक्युपाय करतील त्या प्लॅटिनमचा, आणि रिमेनिंग जे मॉलिक्युल्स असतील ते रिमेन्स इन द गॅसियस फेज. ते गॅसियस फेज मध्ये ऍज इट इज बाजूलाच राहतील. मग मला सांगा, या केसमध्ये या रिएक्शनचा रेट हा टोटल कॉन्सन्ट्रेशन वरती डिपेंडेंट आला का? नाही. इन दिस केस द रेट ऑफ रिएक्शन इज डिपेंडेंट ओनली ऑन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ ammonia which get deposited on the platinum and not on the total concentration of the ammonia. मित्रांनो, मग आपल्या लक्षात आली आहे तिन्ही केस मध्ये रिएक्शनचा रेट हा टोटल कॉन्सन्ट्रेशन वरती डिपेंडेंट आहे का? नाही. इट डिपेंड्स ओनली ऑन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ द रिएक्टंट, that is ammonia, nitrous oxide or the phosphine which get deposited on that metal catalyst. तो फक्त मेटल कॅटलिस्ट वरती डिपॉझिट झालेल्याच गॅसच्या कॉन्सन्ट्रेशन वरती डिपेंडेंट असतो. But actually the number of molecules which remains in the gaseous phase are very high. ते फार जास्त प्रमाणामध्ये असतात. म्हणजेच रिएक्शनचा रेट टोटल कॉन्सन्ट्रेशन वरती डिपेंडंट नसतो. And therefore these are the examples of the zero order reaction, कारण the rate of reaction is independent of the total concentration. ओके फ्रेंड्स, तर आपण आजच्या लेक्चर मध्ये आपण अभ्यासलं फर्स्ट वन मध्ये न्यूमेरिकल बेस्ड ऑन द इंटिग्रेटेड रेट लॉ फॉर द गॅसेस रिएक्शन, and then zero order reaction, its integrated rate law, then the half-life period, then finally graphical representation for zero order, and then some examples. Okay friends, thanks.